तिरंग्याच्या तीन रंगात सजला भारत. स्वातंत्र्याच्या अभिमानाने उजळला प्रत्येक भारतीयांचा चेहरा. स्वातंत्र्य हे केवळ हक्क नाही, तर देशाच्या एकतेसाठी आणि अखंडतेसाठी जपायची जबाबदारी आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन. स्वातंत्र्याचा अभिमान, लोकशाहीचा सन्मान आणि भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी नवा संकल्प. समस्त देशवासियांना 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्राध्यापक वीरेंद्रभाऊ जगताप, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, माजी आमदार, धामणगाव रेल्वे विधानसभा.